नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओ मध्ये आपण जाणून घेणार आहोत मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्ड हे ऍप ओपन कसं करायचं। हे ऍप जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर त्यासाठी काही मार्ग आहेत। त्यामधला पहिला मार्ग आहे, सगळ्यात सोपा मानला जातो, तुम्हाला इथे जे सर्च बॉक्स दिसेल या सर्च बॉक्स वरती क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथे टाइप करायचं आहे वर्ड हे नाव। तर तुमच्यापुढे अशा पद्धतीचं इंटरफेस अपियर होत असतो। या इंटरफेस वरती तुम्ही या वर्ड नावावरती क्लिक करू शकतात किंवा उजव्या बाजूच्या ओपन या ऑप्शन वरती क्लिक करून तुम्ही या वर्ड फाईलला ओपन करू शकतात। तर हा एक मार्ग आहे। त्यानंतर हा जो वर्डचा इंटरफेस आहे हा तुमच्यापुढे अशा पद्धतीचा ओपन झालेला असेल तर हा एक मार्ग तुम्ही यूज करू शकता। किंवा तुम्हाला दुसरा मार्ग या ठिकाणी जर यूज करायचा असेल तर तो देखील तुम्ही यूज करू शकता। दुसऱ्या मार्गामध्ये तुम्हाला डाव्या बाजूला बॉटमला एक विंडोजचा आयकॉन दिसेल, त्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर इथे तुमच्या पुढे एक लिस्ट तयार होत असते। या लिस्ट मध्ये जर तुम्ही अल्फाबेटिकली डब्ल्यू या अल्फाबेट मध्ये आले तर तिथे तुम्हाला हे वर्डचं ऍप दिसणार आहे। या वर्डच्या ऍप वरती क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा हे जे वर्ड आहे ते वर्ड तुमच्या पुढे ओपन झालेला असेल। हा एक दुसरा मार्ग तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता। त्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत तिसरा मार्ग। तर यामध्ये तुम्हाला कीबोर्ड वरच विंडोजच जी की आहे ती की प्रेस करायची आहे। त्यानंतर आर हे बटन सायमल्टेनियसली होल्ड करायचं आहे। त्यानंतर तुमच्या पुढे अशा पद्धतीचा स्मॉल इंटरफेस ओपन होईल। यामध्ये तुम्ही राईट करायचं आहे विन वर्ड। जेव्हा तुम्ही विन वर्ड हा शब्द या ठिकाणी टाईप करतात तो टाईप केल्यानंतर ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। तर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुमच्या पुढे वर्डचा इंटरफेस हा ओपन झालेला तुम्हाला दिसेल। तर हे तीन मार्ग आहेत। या तीन मार्गांमध्ये मी प्रत्येकाला सजेस्ट करेल, सर्च बॉक्समध्ये तुम्ही जर वर्ड हे नाव टाईप केलं तर तो इझिली तुमच्या पुढे अपियर होत असतो। तुमच्या चॉईसनुसार तुम्ही हे ऑप्शन्स यूज करायचं आहे। धन्यवाद।